हरे कृष्णा सगळ्यांना. भगवद्गीता अध्ययनाचा आजचा आपला पहिला दिवस. अध्याय सुरू करण्यापूर्वी आपण प्रणाम मंत्र म्हणूया आणि अध्यायाला सुरुवात करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वर. गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. नमः ओम विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामी इति नामिने. नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभो नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा सगळ्यांना पुन्हा एकदा खूप खूप सगळ्यांचं स्वागत आहे. आजचा आपला पहिला दिवस, पहिला अध्याय सुरू करण्यापूर्वी आपण श्री श्री राधा गोविंद यांना साष्टांग वंदन करूया. लगेच पुढे जात आहोत. आपला 18 दिवसाचा भगवद्गीता समजून घेण्याचा 18 दिवसाचा आपलं ही लेव्हल 1 किंवा पहिला टप्पा जो आहे तो आजपासून सुरू होत आहे. आपली ही 41वी बॅच आहे आणि आपण अध्याय सुरू करण्यापूर्वी जसं श्री श्री राधा गोविंद यांना वंदन केलं तसे आपले गुरु श्री श्रील प्रभुपाद यांनाही आपण साष्टांग वंदन करूया. तर आता श्रील प्रभुपाद यांच्याबद्दल आपण आधी थोडीशी माहिती जाणून घेऊया. त्यांचं नाव आहे भक्ती वेदांत स्वामी. हरे कृष्ण, माझा आवाज येतोय ना? हरे कृष्ण. भक्ती वेदांत स्वामी प्रभुपादांच्या दैवी कृपेच्या शिकवणीवर आधारित इस्कॉनचे संस्थापक आचार्य श्री श्रील प्रभुपाद. सगळ्यांना पुन्हा एकदा विनंती आहे, आपले माईक जे आहेत ते म्यूट ठेवा. हरे कृष्णा, नाही तर मला सगळ्यांना अनम्यूट करावं लागेल. एक मिनिट, सगळ्यांना म्यूट ऑन करतो. हरे कृष्ण. आपण श्री श्री राधा गोविंद यांना वंदन करून श्री श्रील प्रभुपाद यांना वंदन करून आपण अध्यायाला पुढे सुरुवात करूया. अध्याय सुरू करण्यापूर्वी आपण थोडीशी श्रील प्रभुपाद यांच्याबद्दल माहिती जाणून घेऊया. तर श्रील प्रभुपाद यांचं नाव आहे मोहन. त्यांच्या वडिलांचं नाव आहे मोहन डे आणि त्यांच्या श्रील प्रभुपाद यांचं नाव आहे अभय चरण डे. आणि
त्यांचा जन्म एका छान अशा आपण म्हणू शकतो की अ, आध्यात्मिक किंवा जिथे भगवंताची भक्ती होती आहे, कृष्ण भक्ती होती आहे. त्यांच्या घरापासून जवळच कृष्ण मंदिर असं होतं. तर अशा ठिकाणी अशा एका छान अशा जिथे आध्यात्मिक वातावरण आहे, तर अशा वातावरणामध्ये अशा एका छोट्याशा कुटुंबामध्ये त्यांचा जन्म झाला. 1896 साली 1 सप्टेंबर या दिवशी त्यांचा जन्म झाला. त्या दिवशी अ, त्यांचा जन्म झाला. अ, त्या दिवशी आपण जे कृष्ण जन्माष्टमी साजरी करतो की नाही, अ, तर त्याच दिवशी त्यांचाही ज अभय चरण डे म्हणजेच श्रील प्रभुपाद यांचाही जन्म झाला. आणि लहानपणापासून घरामध्ये तसंच एक छान वातावरण होतं, एक आध्यात्मिक वातावरण होतं आपण असं म्हणू शकतो. आणि मग तशाच वातावरणात ते वाढत गेल्यानंतर वयाच्या 5व्या वर्षी म्हणजे तुम्हाला इथं पहिला फोटो दिसतो आहे. तर त्यांनी त्यांच्या वडिलांकडे एक बालहट्ट किंवा वडिलांकडे एक हट्ट घेतला, की मला सुद्धा जगन्नाथपुरीला कशी रथयात्रा असते, तशी मला सुद्धा आपल्या घरी रथयात्रा काढायची आहे. आणि मग शेवटी तो बालहट्टच आणि मग वडिलांनी तो हट्ट पूर्ण करायचं ठरवलं आणि एक लाकडाचा रथ असा त्यांना आणून दिला. खेळण्याचे जे रथ असतात तसे. आणि तो रथ आणून दिला. त्याच्यानंतर तो सजवायला त्यांना मदत केली. घरातल्या ज्या स्त्रिया होत्या म्हणजे पूर्वी एकत्र कुटुंब पद्धती होती. त्यामुळे आजी, काकू, आई सगळेच घरातल्या सगळ्यांनी मग काहीतरी असं त्यांना अ, साखरपुटाणे म्हणा, खडीसाखर म्हणा, असा गोड नैवेद्य म्हणून त्यांना असा त्यांच्याकडे दिला आणि श्रील प्रभुपाद यांनी आपल्या सर्व मित्रांना, सगळ्या सवंगड्यांना गोळा केलं आणि आपल्या घरापासून त्यांच्याच घराजवळ असलेल्या कृष्ण मंदिरापर्यंत आणि तिकडनं परत असं आपल्या घरी परत असं सतत जवळ-जवळ 7 दिवस ही रथयात्रा त्यांनी काढली त्यांच्या वयाच्या 5व्या वर्षी. आणि असेच हळू-हळू श्रील प्रभुपाद अ, नंतर शाळेत जायला लागले. कॉलेजमध्ये हरे कृष्णा. मी पुन्हा एकदा सगळ्यांना विनंती करते, आपले माईक जे आहे ते अनम्यूट ठेवा. तुम्हाला माईक एक सेकंड मी म्यूट ऑन करते. तर श्रील प्रभुपाद हे हळू-हळू मोठे होऊ लागले, शाळेत जाऊ लागले. त्याच्यानंतर कॉलेजला जाऊ लागले. त्यांचं अभ्यासावर विशेष प्रभुत्व होतं आणि अभ्यासाबरोबरच त्यांचं इंग्लिश या भाषेवर विशेष प्रभुत्व होतं. आणि कॉलेज संपल्यानंतर असेच एकदा त्यांच्या मित्रासोबत ते एका आश्रमामध्ये गेले. तुम्हाला हे मधलं चित्र दिसतं आहे. तर या आश्रमामध्ये हे जे गुरु बसलेले आहेत, यांचं नाव आहे भक्ती सिद्धांत सरस्वती. आणि त्यांच्या मित्रासोबत जेव्हा ते आश्रमात शील प्रभुपाद पहिल्यांदा गेले होते. पण जेव्हा ते भक्ती सिद्धांत गोस्वामी यांच्या समोर गेले किंवा त्यांनी प्रभुपाद यांना पाहिलं, शील प्रभुपाद यांना पाहिलं, तेव्हा त्यांनी तिथूनच बघता सांगितलं, की तुला कृष्ण धर्माचा आणि भागवत धर्माचा प्रचार आणि प्रसार करायचा आहे. संपूर्ण जगामध्ये करायचा आहे. अभय चरण डे म्हणजे जे शील प्रभुपाद आहेत, त्यांना थोडं आश्चर्य वाटलं, की मी यांना पहिल्यांदा बघतोय, हे मला पहिल्यांदा बघतोय. याच्या आधी आम्ही कधीही भेटलेलो नाही आणि हे मला काय सांगत आहे. मग त्याच्यानंतर ते आश्रमात गेले, त्यांच्याशी बोलले. अ, त्यांच्याशी त्यांना भेटले, त्यांच्याशी गप्पा मारल्या, बोलले आणि त्याच्यानंतर ते त्यांच्याकडे जातच राहिले. हे साधारण 1922 चा काळ होता. तेव्हा शील प्रभुपाद साधारण 26 वर्षाचे होते आणि त्याच्यानंतर त्यांनी 1933 या 33व्या वर्षी त्यांनी त्यांच्याकडनं अनुग्रह घेतला. भक्ती सिद्धांत सरस्वती गोस्वामी यांच्याकडून त्यांनी अनुग्रह घेतला आणि त्याच्यानंतर त्यांची कृष्ण भक्ती जी आहे ती सुरू राहिली, अभ्यास सुरू राहिला, भगवंताची भक्ती करत होते आणि तशी त्यांच्या गुरूंची जी आज्ञा होती, की कृष्ण धर्माचा प्रचार आणि प्रसार करायचा. तर त्याबद्दल ते नेहमीच विचार करत असत आणि त्याबद्दल आपण काय-काय करू शकतो, तर अशी त्यांची वाटचाल असत, की आणि सतत भगवंताची भक्ती आणि त्यांचा भागवतमचा अभ्यास, भगवद्गीतेचा अभ्यास हा त्यांच्या जोडीला सुरूच होता.
आणि त्याच्यानंतर एकीकडे त्यांचा प्रपंच सुरू होता आणि हे सगळं सांभाळता सांभाळता मग त्यांनी अ, झाशी येथे त्यांनी ही पहिली प्रचार सभा घेतली किंवा पहिली सभा घेतली. पण त्या सभेला त्यांना हवा तसा तितका प्रतिसाद मिळाला नाही. पण प्रभुपाद काही विशेष नाउमेद झाले नाही. मग त्यांनी अ, ठरवलं की आपण मॅगझिन काढूया आणि म्हणून त्यांनी बॅक टू गॉडहेड नावाचं त्यांनी मॅगझिन प्रकाशित केलं आणि मग ते मॅगझिन आता आपल्याला माहिती आहे की एक जर मॅगझिन काढायचं असेल, तर त्याच्यासाठी काय-काय करावं लागतं. तर आधी सगळ्यात पहिले तर त्यांनी ते लिखाण केलं. त्याच्यानंतर त्याचं टायपिंग, मग एडिटिंग, प्रूफ रीडिंग, त्याच्यानंतर प्रिंटिंग आणि डिस्ट्रिब्युशन. ह्या सगळ्या गोष्टी एका हाती प्रभुपाद यांनी केल्या आणि त्याच्यासाठी ते त्यांना दिल्लीला यावं लागत असं उन्हातान्हामध्ये फिरत असत. पण ह्या सगळ्या गोष्टी खूप मनापासून आणि आनंदाने केल्या आणि बॅक टू गॉड हेड हे त्यांचं मॅगझिन जे आहे, ते बऱ्यापैकी प्रसिद्ध झालं आणि भरपूर ठिकाणी मग ते त्या मॅगझिनचं नेहमीच प्रकाशन करत राहिले. आणि हळू-हळू मग जसं-जसं वय वाढू लागलं, जसं-जसं एकीकडे अभ्यास सुरू आहे, भागवतांचा अभ्यास सुरू आहे, भगवद्गीतेचा अभ्यास सुरू आहे आणि अभ्यासाबरोबर ते ट्रान्सलेशन सुद्धा करायला लागलेले आहेत. आणि हे सगळं करत असताना कुठेतरी त्यांच्या अ, डोक्यामध्ये ते चक्र सुरू होतं, की आपल्याला अ, भगवत धर्माचा किंवा कृष्ण भक्तीचा प्रचार-प्रसार हा संपूर्ण जगभर करायचा आहे. आणि मग त्याच्यासाठी काय करता येईल, काय करता येईल? तर असं त्यांचा नेहमीच त्यांच्या त्या विचारांमध्ये सुरू असायचं. त्याच्यानंतर 1900 अ, एक 56 साली ते वृंदावनमध्ये शिफ्ट झाले. म्हणजे त्यांनी त्यांचा प्रपंच सोडून ते वृंदावनामध्ये राहायला गेले आणि संन्यासी दीक्षा जी आहे त्यांनी 1959 साली त्यांनी संन्यासी दीक्षा घेतली आणि तिथेच वृंदावनमध्येच ते राहत होते. आणि त्याच्यानंतर ते अनेक जणांना भेटले. त्याच्यानंतर आपल्याला स्वातंत्र्य मिळालं होतं साधारण. त्यामुळे ते बऱ्याच नेत्यांना भेटत होते. आणि मला अमेरिकेला जायचं आहे किंवा मला बाहेर परदेशात जायचं आहे कृष्ण भक्तीसाठी. तर हे बऱ्याच जणांना भेटल्यानंतर शेवटी त्यांना परमिशन मिळाली. आणि परमिशन म्हणजे ती कशी मिळाली, तर तुम्हाला हे दिसतं आहे, हे जलदूत नावाचा मालवाहू जहाज जे आहे, की ज्याच्यातनं फक्त अ, मालाची वाहतूक होते, मालाची ने-आण होते. अशा जहाजामध्ये त्यांना जाण्याची परमिशन मिळाली. शिल प्रभुपाद एकटेच त्या प्रवासी त्या जहाजामध्ये होते. आणि मग त्यांनी तेव्हा वयाच्या त्यांच्या 17व्या वर्षी म्हणजे साधारण 1965 साली त्यांनी अ, अमेरिकेला जायचा प्रवास सुरू केला. प्रवास सोपा नव्हता. जवळ-जवळ 2 महिन्याचा प्रवास होता. गाठीशी काय होतं, अमेरिकेला जाण्यासाठी त्यांनी आता तुम्ही विचार करा, की आपल्याला जर आपण कोणी सांगितलं, की आपल्याला कुठे आपण इथे पुढे फिरायला जरी भारतातल्या भारतात जरी कुठे फिरायला जायचं असेल, तरी आपली बॅग तेवढी असते. हो की नाही? किंवा जर फॉरेनला जायचं असेल, तर अजूनच फार आपलं शॉपिंग आणि आपली बॅग तेवढी असते. पण प्रभुपाद यांनी काय नेलं होतं, तर थोडेसे तांदूळ, त्याच्यानंतर भात शिजवण्याचा कुकर, त्याच्यानंतर श्रीमद भागवतमचे त्यांचे 4 खंड जे आहेत ते ट्रान्सलेट करून झाले होते. तर ते ट्रान्सलेशन आणि ते त्यांच्यासोबत होतं. त्याच्यानंतर भगवद्गीतेचं ट्रान्सलेशन त्यांच्यासोबत होतं आणि ₹40. तर ह्या एवढ्या सगळ्या सामानासकट त्यांनी आपला प्रवास सुरू केला. प्रवास जहाजातला सोपा नव्हता. 2 महिन्याचा प्रवास होता आणि त्याच्यामध्ये प्रभुपाद यांना 2 हार्ट अटॅक येऊन गेले. पण त्यांची एकच इच्छा म्हणजे गुरु आज्ञा शिरोधार्य मानून, की आपण जे काही करायचं आहे ते गुरूंनी आज्ञा दिलेली आहे आणि आपल्याला फक्त करायचं आहे कार्य. अशा पद्धतीने त्यांनी आपली वाटचाल पुढे सुरू केली. आणि त्याच्यानंतर ते अमेरिकेला गेले, बॉस्टन येथे उतरले आणि मग आपला इथे अमेरिकेमध्ये सगळेच हिप्पीज होते. ख्रिश्चन धर्म तिथे होता. त्यामुळे कृष्ण कोण आहे? भगवंत कोण आहेत? वगैरे असं काही कोणाला विशेष माहीत नव्हतं. मग यांना सांगायचं कसं? प्रचार-प्रसाराची सुरुवात कशी करायची? मग प्रभुपाद यांनी ठरवलं, की मग तिथल्याच एका टॉम्स्किन स्क्वेअर नावाच्या गार्डनमध्ये ते रोज जाऊन बसायचे. आपला ताल मृदुंग जो त्यांनी बरोबर आणलेला होता, तो घ्यायचा आणि
हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे असा वाद्यवृंदासह रोज ते नामजप करत असत. सुरुवातीला 1-2 दिवस लोक लांबूनच बघत होते. मग हळूहळू त्यांच्या जवळ जायला लागले. त्यांना विचारायला लागले. आधी लहान मुलं, मग नंतर तरुण पिढी, मग बरेच लोक जायला लागले. प्रभुपाद यांचा इंग्लिशवर खूप उत्तम असं प्रभुत्व होतं. त्यामुळे त्यांनी विचारलेल्या प्रश्नांची प्रभुपाद खूप अस्खलितपणे उत्तरं देत होते. आणि असं करत करत माहितीचे आदान-प्रदान होत होत कृष्ण कोण आहेत, भगवंत कोण आहेत, भगवद्गीता काय आहे, हे ज्ञान हळूहळू तो प्रचार-प्रसार करत करत तिथे त्यांचे भक्तगण तिथे कृष्णाचे भक्त म्हणू शकतो किंवा कृष्ण सेवक जे आहेत तिथे तयार होऊ लागले. मग 1 नाही 2 नाही असे अनेक भक्तगण तिथे तयार झाले. मग त्यांच्यासाठी श्रील प्रभुपाद यांनी लायब्ररी सुद्धा तिथे उघडली आणि आपल्या जी काही आपले मॅगझिन्स आहेत, जी काही पुस्तकं आहेत, जे काही ट्रान्सलेशन केलेलं होतं, तिथे ते त्या लायब्ररीमध्ये ठेवण्यात आलं. 1966 साली इस्कॉनची स्थापना झाली आणि मग नंतर काही प्रभुपाद यांनी मागे वळून पाहिलंच नाही. आणि मग त्यांनी पहिलं आपलं इस्कॉनचं मंदिर जे आहे ते अ, अमेरिका येथे बांधलं आणि त्याच्यानंतर अनेक देशांमध्ये त्यांनी मंदिरं बांधलेली आहेत. आपण बघणार आहोत. विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामी इति नामिने. विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामी इति नामिने. नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेषा शून्यवादी पाश्चात्यादेशतारिणे. आणि 1965 ते 1977 या कालावधीमध्ये प्रभुपाद यांनी जवळ-जवळ 12 वेळा आपण पृथ्वी प्रदक्षिणा घातली असं म्हटलं तरी चालेल. आणि त्यांनी वेगवेगळ्या देशांमध्ये अनेक मंदिरांची स्थापना केली. इस्कॉनच्या मंदिरांची स्थापना केली. आत्ताच आपण पाहिलं की कुठल्या-कुठल्या देशांमध्ये ती स्थापना केलेली आहे. आणि तुम्ही इस्कॉनच्या कुठल्याही मंदिरामध्ये जा, तुम्हाला ह्या राधा गोविंद यांच्या हे आपण त्याला अर्च विग्रह म्हणतो. ह्या ज्या मूर्ती ज्या आहेत, ह्या सुबक पद्धतीने त्यांचं रोजची षोडोपचार पद्धतीने त्यांची पूजा अर्चा होत असते. आणि हे तुम्हाला ह्या अर्च विग्रह तुम्हाला कुठल्याही इस्कॉनच्या मंदिरामध्ये बघायला मिळतात. आणि आपला हा इस्कॉनचा इस्कॉन मंगळुरू यांचा ॲड्रेस आहे. आणि आज तुम्ही माझ्याशी बोलता आहेत, मी तुमच्याशी बोलते. आपण घर बसल्या आपल्याला ही संधी मिळालेली आहे भगवद्गीता शिकण्याची. तर ही जी संधी जी आहे ती उपलब्ध करून देणारे आमचे नामनिष्ठ दास प्रभू जे इस्कॉन मंगळुरूचे किंवा इस्कॉन इंडियाचे अध्यक्ष आहेत. आणि आपण म्हणतो की ब्लेसिंग इन डिस्गाईज किंवा वाईटातनं नेहमी काहीतरी चांगलं घडत असतं. तसं जेव्हा कोरोनाचा काळ होता तेव्हा प्रभुपाद यांनी नामनिष्ठ दास प्रभू यांनी ऑनलाईन भगवद्गीता शिकवण्याचा त्यांच्या मनामध्ये एक प्रेरणा आली. आणि अनेक कृष्ण भक्त जे आहेत की त्यांची ही प्रेरणा, त्यांची इच्छा जी आहे ती पूर्ण करण्यासाठी पुढे आले. अनेक कृष्णसेवक पुढे आले. आणि आज पहिली नाही, दुसरी नाही तर 41वी बॅच, 40 बॅच सक्सेसफुली कंप्लीट झालेल्या आहेत. अनेक भाषांमध्ये होतात. हिंदी, इंग्लिश, मराठी, तमिळनाडू, कर्नाटक, अनेक कन्नड, अनेक भाषांमध्ये ह्या आपला हा ऑनलाईन वर्ग सुरू आहे. आणि म्हणून आपण नामनिष्ठ दास प्रभू यांनाही वंदन करूया आणि सर्व कृष्ण सेवकांनाही वंदन करूया आणि आपण पुढे जाऊया. तर आपण हा भगवद्गीता हा शिकणार आहोत. तर भगवद्गीता म्हणजे काय? तर भगवद्गीता हे एक महाकाव्य आहे. मग ज्याच्यामध्ये आपल्याला सगळ्याच समस्यांची उत्तरं आहेत. म्हणजे तो आपल्याला
कुठलाही आपण भगवद्गीता जेव्हा श्लोक आणि श्लोक वाचतो आणि त्या प्रत्येक श्लोकाचा अर्थ किंवा आता तुम्ही 18 दिवसामध्ये तुम्हाला जे समजेल किंवा तुम्ही जे काही शिकणार आहात, ऐकणार आहात, त्याच्यावरून तुम्हाला निश्चित समजेल की भगवद्गीतेमध्ये आपल्याला अनेक प्रश्नांची उत्तरं आहेत. वाचता वाचताच आपल्याला समजत जाईल. त्याच्यानंतर महात्मा गांधी यांनी सुद्धा याला एक आध्यात्मिक कोश असं शब्दकोश आहे असं म्हटलं होतं. अनेक नेत्यांनी भगवद्गीता वाचन करत होते आणि त्यांच्यासाठी ते प्रेरणादायी पुस्तक होतं. आपण जसे-जसे भगवद्गीतेचा रोज अध्याय वाचत जाऊ, तसं-तसं आपल्याला त्याचा नवीन-नवीन अर्थ उलगडत जातो. त्यामुळे आपल्याला एक छान असा आनंद मिळत जातो. आणि भगवद्गीता वाचतो आणि देवाने हे विश्व कसं निर्माण केलं आहे, याचं चिंतन करतो, तेव्हा बाकी सर्व काही अनावश्यक वाटतं. हे सगळं जे काही आहे, हे एकेकाचे अनुभव आहेत. हे आपण यापुढे अनुभवणार आहोत. आता आपण भगवद्गीता शिकायची. मग इस्कॉनची भगवद्गीता जशी आहे तशी का? तर कारण ती एक परंपरेतून आलेली आहे. मग गुरु परंपरा काय आहे, हे आपल्याला 4थ्या अध्यायामध्ये शिकायचं आहे. पण त्याच्यासाठी तुम्हाला एक छोटंसं उदाहरण इथं आपल्याला दिलेलं आहे, की आपण जेव्हा आपला मोबाईल चार्ज करतो, लॅपटॉप चार्ज करतो, तर जेव्हा तुम्ही लॅपटॉप, मोबाईल चार्ज करता, तर जो चार्जर जर कुठे तुटला असेल किंवा ती वायर कुठेतरी खंडित झाली असेल, तर चार्जिंग होत नाही किंवा तो सप्लाय जो आहे तो पूर्णपणे जात नाही. मग त्याच पद्धतीने ही जी गुरु परंपरा म्हणजे काय, की जे गुरूंकडनं जसेच्या तसं जे ज्ञान आलेलं आहे आणि तेच आपण पुढे आलेलं प्रभुपाद आहे, त्यांनी जे ट्रान्सलेशन केलेलं आहे, भगवद्गीता जशी आहे तशी. तर आपल्याला ते गुरु परंपरेतून आलेलं ज्ञान म्हणजे ती ज्ञानाची जी साखळी जी आहे, ती तशीच्या तशी ते त्यांना जे सांगायचं आहे, भगवंतांना जे सांगायचं आहे, ते ज्ञान, तो अर्थ तो तसाच्या तसा आपल्यापर्यंत या परंपरा शाखेतून आपल्याला पोहोचतो आहे आणि म्हणून आपण इस्कॉनची भगवद्गीता जशी आहे तशी त्याचा आपण अभ्यास करणार आहोत. तर भगवद्गीता हा एक विशाल ग्रंथ आहे. गीतेचा जेव्हा आपण पद्धतशीर अभ्यास करतो, तेव्हा जवळ-जवळ आपल्याला 1 वर्ष लागतं. जर तुम्ही आता आपण माहिती आहे की भगवद्गीतेचा अभ्यास करायचा असेल, ती समजून घ्यायची असेल. अभ्यास करायचा म्हणजे त्याचा अर्थ समजून घेणं, की जेणेकरून आपण काय अभ्यास करतो आहोत, काय वाचतो आहोत आणि पुढे त्या ज्ञानाचं आपण अनुशीलन कसं करणार आहोत. जर आपल्याला समजलंच नाही, तर आपण पुढे कसं आपण आपल्या जीवनशैलीमध्ये बदल करणार आहोत. तर ते समजून घेण्यासाठी आपल्याला 1 वर्ष सुद्धा कमी पडेल. पण आणि म्हणूनच हा जो आपला पहिला टप्पा जो आहे 18 दिवसाचा, त्याच्यामध्ये आम्ही फक्त 1 तासामध्ये हे सगळं कव्हर करू शकत नाही. आणि म्हणून आपल्याला सखोल अभ्यासाची जर उत्कंठा असेल किंवा इच्छा असेल, तर आपल्याकडे पुढचे टप्पे आहेत. आज तुम्ही रजिस्ट्रेशन पहिल्या टप्प्याचं केलेलं आहे. फर्स्ट लेव्हलचं रजिस्ट्रेशन केलेलं आहे. आपल्याकडे फर्स्ट लेव्हल, सेकंड लेव्हल, थर्ड लेव्हल म्हणजे पहिला टप्पा, दुसरा टप्पा, तिसरा टप्पा असे 5 टप्प्यामध्ये आपल्याला भगवद्गीतेचं संपूर्ण तत्वज्ञान जे आहे, ते अर्थासकट किंवा आपल्याला ते समजण्यासाठी किंवा तो अभ्यास आपला पूर्ण होतो. आणि हा जो आहे भगवान श्रीकृष्ण आणि अर्जुन यांच्यामधला संवाद आहे. हा 700 श्लोकांचा संवाद आहे. आणि फक्त भगवान श्रीकृष्ण आणि अर्जुन यांचा संवाद नसून त्याच्यामध्ये अजून 2 व्यक्ती आहेत. भगवान श्रीकृष्ण यांचे 575 श्लोक आहेत. जे तत्वज्ञान, जे ज्ञान त्यांनी संपूर्ण मानवजातीला अर्जुनाद्वारे दिलेलं आहे, ते 575 श्लोक आहेत. अर्जुन यांनी काही प्रश्न विचारलेले आहेत. काही त्यांच्या मनात काही विचार येत होते, ते त्यांनी मांडलेले आहेत. असे 83 श्लोक आहेत. संजय यांनी सुद्धा 41 यांचे श्लोक आहेत. आपण हा जो संवाद आहे, हा जो दिव्य संवाद आहे, तो याची देही याची डोळा जो बघण्याची अ, अ, ज्यांना संधी मिळाली असे संजय त्यांची पूर्वपुण्य इतकी काय म्हणू शकतो की फळाला आली, की त्यांना व्यासमुनींनी दिव्य दृष्टी दिली आणि धृतराष्ट्र यांच्या दालनात ते बसलेले होते आणि कुरुक्षेत्रावर काय-काय सुरू आहे ते सगळं सांगण्याचं त्यांना तिथे लाभ मिळाला किंवा बघण्याचा आहे हा संवाद ऐकण्याचा तिथे लाभ मिळाला आणि ते धृतराष्ट्र यांना सांगत होते. आणि धृतराष्ट्र यांनी सुद्धा त्यांचा सुद्धा एक श्लोक आहे. श्लोक एक असला तरी तो अत्यंत महत्त्वाचा श्लोक आहे आणि त्यावर पुढचं संपूर्ण 700 श्लोकांची भगवद्गीता आहे.
मग आता ह्या भगवद्गीतेमध्ये आपल्याला नेमकं शिकायचं काय आहे? जेव्हा आपण कुठल्याही म्हणजे आपण शाळेमध्ये, कॉलेजमध्ये जातो, कुठल्याही स्टँडर्डला जातो, तेव्हा आपण प्रत्येक वेळी आपण जेव्हा ऍडमिशन घेतल्यावर आपण म्हणतो की सिलेबस काय आहे? तसं भगवद्गीता शिकायची 18 दिवसाचा कोर्स आपण रजिस्टर केलेला आहे. तर त्याच्यात नेमकं शिकायचं काय आहे? सिलेबस काय आहे? तर भगवद्गीतेमध्ये आपल्याला 4 गोष्टी शिकायच्या आहेत आणि एक शेवटची आहे ती 5वी, पण ती महत्वाची गोष्ट शिकायची आहे. तर 4 गोष्टी ज्या अनंत अशा आहेत, ज्या चिरंतन आहेत. त्यातलं पहिलं आहे ईश्वर, जीव, प्रकृती आणि काळ. आपल्याला एक-एक अध्यायामध्ये उत्तम पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, त्या आपल्याला समजणार आहेत. आणि सगळ्यात शेवटी कर्म. कर्म हे तात्पुरतं आहे, पण ते फार महत्वाचं आहे. मग कर्म म्हणजे काय? मग त्याचं ते कर्मफळ काय आहे? कर्मबंधन काय आहे? ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला ह्या भगवद्गीतेमध्ये शिकायच्या आहेत, चर्चा करायची आहे. आणि मग ईश्वर, प्रकृती, त्याच्यानंतर जीव, काळ. काळावर आपल्याला 11व्या अध्यायात आपण एकदम काळ काय आहे शिकणार आहोत. आणि सगळ्यात शेवटी ही कर्म. मग भगवद्गीतेची पार्श्वभूमी आपल्याला सगळ्यांना साधारण माहिती आहे. की अर्जुनाचा भ्रमनिरास झाला होता. मग तो कसा झाला? मग कदाचित अर्जुनाचा भ्रमनिरास झाला म्हणजे ही एक भगवंतांचीच तर योजना नसेल, की अर्जुनाला जो भ्रमनिरास झाला, अर्जुनाला काही प्रश्न पडले आणि मग अर्जुनाकरवी भगवंतांनी संपूर्ण मानव जातीला कदाचित हा उपदेश केला आहे, हे तत्वज्ञान दिलेलं आहे. अर्जुन जरी प्रथम श्रोता असला तरीही ते हे ज्ञान जे आहे, हे चिरकालीन असं ज्ञान जे आहे ते जसं-जसं आपण पुढे जाऊ तसं-तसं आपल्याला वाटेल की हे 5000 वर्षापूर्वीचं ज्ञान नाहीच आहे. हे आत्ता कालाकडे कोणीतरी सांगितलं आहे आणि आपल्या रोजच्या जीवनाशी ते किती आपण त्याला संबंध लावू शकतो आणि किती आपल्या उपयोगाचं आहे, हे आपल्याला जाणवू लागेल. अं, आता अर्जुनाचा जो भ्रमनिरास झाला होता आणि मग त्यांनी कडे गेले आणि त्यांना हे तत्वज्ञान सांगितलेलं आहे. पण आपण कुठलाही अध्याय सुरू करण्यापूर्वी म्हणा किंवा भगवद्गीतेचा जिथे-जिथे अभ्यास होतो, जिथे-जिथे अध्ययन होतो, वाचन होतं, पठण होतं, त्याच्यापूर्वी आपल्याला जे आहे की आपल्याला गीता महात्म्य गायचं आहे. आता तर तुम्हाला ते आपण ऐकूया. अथ गीता महात्म्या गीताशास्त्रम् इदं पुण्यं या पठेत् प्रयता पुमान् विष्णुपदम् अवाप्नोति भयशोकादिवर्जितः गीताध्ययनशीलस्य प्राणायामापरस्य च नैव सन्ति हि पापानि पूर्वजन्मा कृतानि च मलनिर्मोचनं पुंसा जलस्नानं दिने दिने सकृद्गीताम्भसि स्नानं संसारमलनाशनम् गीतासुगीतकर्तव्या किमन्ये शास्त्रविस्तरे या स्वयं पद्मनाभस्य मुखपद्मादिनिःसृता भारतामृता सर्वस्वं विष्णोर्वक्त्रद्विनिःसृतम् गीता गङ्गोदकं पीत्वा पुनर्जन्म न विद्यते सर्वोपनिषदो गावो दुग्धा गोपालनन्दना पार्थो वत्स सुधीर्भोक्ता दुग्धं गीतामृतं महत् एकं शास्त्रं देवकीपुत्रगीतम् एको देवो देवकी पुत्र एव एको मन्त्रस्तस्य नामानि यानि कर्माप्येकं तस्य देवस्य सेवा. हरे कृष्ण.
कृष्ण. आपण आता हे जे गीता महात्म्य ऐकलं त्याच्यातला हा एक श्लोक आहे. सर्वोपनिषदो गावो दोघा गोपाल नंदन पार्थो वत्स सुधीर भोक्ता दुग्धम गीतामृतम महत्. या श्लोकाचा अर्थ असा आहे की जी सर्व उपनिषदे आहेत ती एका गायींप्रमाणे आहेत आणि हे गायीचं दूध देणारे किंवा हे भगवान श्रीकृष्ण हे नंदाचे पुत्र आहेत आणि त्या दुधाचं प्राशन करणारे म्हणजे ह्या भगवद्गीतेचं जे तत्वज्ञान जे आहे ते ऐकणारे अर्जुन हे जणू वासरू आहेत आणि गीतेतील सुंदर अमृत हे तत्वज्ञान म्हणजे हे दूध आहे. आणि नुसतं अर्जुन हे त्या अमृताचं प्राशन करत नाही आहे, तो उत्तम आस्तिक बुद्धीचे भाग्यवान भक्त किंवा तुमच्या आमच्यासारखे आपण सगळेच जण ह्या अमृताचं प्राशन करत आहोत आणि त्याचा आनंद घेत आहोत. आपल्या पहिल्या अध्यायाचं नाव आहे अर्जुन विषाद योग. तर आता मला सांगा की विषाद या शब्दाचा अर्थ तुम्हाला कोणाला माहिती आहे का? हरे कृष्णा. तुम्ही तुमचा डिजिटल हँड रेज करू शकतात. साधना माताजी, हरे कृष्णा. तुम्ही अनम्यूट करू शकताय. बोला. हरे कृष्ण. विषादचा अर्थ नाही माहिती मला. अच्छा, नाही तुमचा Sorry. हँड रेज होता म्हणून. ओके, हरकत नाही. मागचा तो आधीचा होता केलेला. ओके ओके. हरे कृष्णा. सुनील प्रभूजी. तुम्ही अनम्यूट करू शकताय. हॅलो. हा बोला. विषाद म्हणजे वैगम्य म्हणजे असं मला वाटतंय. विशाल म्हणजे विषाद म्हणजे काय बोला? वैगम्य वैगम्य किंवा मनातील शल्य त्यांच्या. ओके ओके. खूप छान. अजून कोण आहे? सिद्धम प्रभूजी, हरे कृष्णा. तुम्ही अनम्यूट करू शकता. बोला. बरं, माधुरी माताजी तुम्ही बोला. हरे कृष्णा. तुम्ही अनम्यूट करू शकता. मनाची विषण्णता. मनाची विषण्णता. खूप छान. विषण्णपण. हो हो, खूप छान. इथं विषाद म्हणजे खेद वाटणे. इथे मला चॅट बॉक्स मध्ये पण आलेलं आहे दुःख. तर बऱ्याच जणांना म्हणजे खूप छान प्रयत्न आहे आणि बरोबर उत्तर आहे. विषाद म्हणजे वैषण्य, मनाचं शल्य. किंवा अर्जुनाच्या मनामध्ये आपण आपल्या मराठी भाषेत सांगायचं झालं म्हणजे मराठी भाषा म्हणजे आपली रोजची व्यवहारातली मराठी भाषा. तर आपण ज्याला डिप्रेशन म्हणतो की नाही, तर अर्जुन विषाद योग. तर आपल्याला अर्जुनाच्या विलापाचा योग काय आहे तर हे आपण बघणार आहोत. पण त्याआधी सगळ्यांना महाभारताची पार्श्वभूमी माहिती आहे की आणि जर कोणाला माहिती जरी नसेल तरी आपण लॉकडाऊन मध्ये महाभारत ही सिरियल बी आर चोपडांची आपण टीव्हीवर सगळ्यांनी बघितलेली आहे. त्यामुळे स्टोरी काय आहे, कथा काय आहे हे सगळ्यांना माहिती आहे. कौरव आणि पांडव हे लहान आणि मोठ्या भावंडांचे म्हणजे पंडूराजा हे लहान भाऊ होते आणि धृतराष्ट्र मोठा भाऊ यांचे कौरव हे 100 मुलं आणि पंडूराजाचे पांडव 5 मुलं होते. आणि जशी मुलं मोठे झाले त्याच्यानंतर हस्तिनापूरमध्ये सिंहासनासाठी किंवा कोणाला आपण ज्याच्यावर युवराज म्हणून घोषित करायचा याच्यावरून अनेक कौरवांनी अनेक वेळा किंवा दुर्योधन आपण म्हणू शकतो स्पेसिफिकली की पांडवांवर अनेक वेळा त्यांनी अन्याय केला आहे किंवा वेगवेगळ्या पद्धतीने त्यांना कसं राज्य मिळणार नाही असे प्रयत्न केलेले आहेत. पण अनेक प्रयत्नानंतर सुद्धा जेव्हा त्यांना 13 वर्षाचा वनवास झाला म्हणजे 12 वर्षाचा वनवास आणि 1 वर्षाचा अज्ञातवास झाला
आणि त्याच्यानंतर जेव्हा परत आले आणि त्यांनी तेव्हा त्यांचं इंद्रप्रस्थ राज्य मागितलं, तेव्हा दुर्योधन यांनी नाही सांगितलं. शांती प्रस्ताव घेऊन भगवान श्रीकृष्ण तिकडे गेले होते, पण त्यांनाही तो शांती प्रस्तावही चिडकारून लावला. महत्वाकांक्षा एवढी वाढलेली होती की योग्य अयोग्याचं त्यांना काही जाणीवच नव्हती. आणि शेवटी तो युद्धाचा दिवस आला. ते युद्धाची जागा ठरली आणि कौरव 18 त्या दिवशी 11 औक्षणी सेना घेऊन आणि पांडव 7 औक्षणी सेना घेऊन तिथं त्या कुरुक्षेत्र या मैदानावर आले. आणि तोच हा दिवस आहे. आपण लगेच पुढे जाणार आहोत. तर मला सांगा, तुम्हाला इथं आता 3 चित्र दिसत आहेत. तर हे जे पहिलं चित्र आहे, तर हे चित्र माझा तुम्हाला कर्सर दिसत असेल, तर हे कोण आहेत? हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. धृतराष्ट्र. ओके, खूप छान माताजी. हरे कृष्णा. आता हे मध्ये जे दिसत आहेत, तर हे कोण आहेत? हरे कृष्णा. सुनील प्रभूजी. हा, अर्जुन. ओके, हरे कृष्ण. आणि आता आणि हे तुम्हाला इथे दिसतात, हे कोण आहेत? इथे मला चॅट बॉक्स मध्ये पण येत आहे उत्तर. सुनील प्रभूजी, हरे कृष्ण. वर्षा माताजी तुम्ही थांबा. दुर्योधन. तुम्ही ओके, खूप छान माताजी. हरे कृष्णा. तर आपण इथे मला चॅट बॉक्स मध्ये सुद्धा बरोबर उत्तर मिळालेली आहेत. कृष्ण नाही आहे ह्या चित्रांमध्ये. तर हे जे तुम्हाला एक्स्ट्रीम कॉर्नरला दिसत आहेत, हे धृतराष्ट्र आहेत, इथे अर्जुन आहेत आणि इथे दुर्योधन आहेत. आणि आता त्यांच्या एकाच दृश्यावर वेगवेगळ्या प्रतिक्रिया आहेत. तर आपला हा जो धृतराष्ट्र यांचा एकच श्लोक आहे, पण जो फार महत्वाचा आहे. पहिला श्लोक आहे, धृतराष्ट्रवाच धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेतायुयुत्सवा मामका पांडवाश्चैव किम कुर्वत संजयः. आता एवढं लाखोंनी सैन्यबळ तिथे तयार झालेलं आहे, तिथे जमलेलं आहे. आणि मग निश्चितच ते सैन्य जे जमा झालेलं आहे युद्धभूमीवर तिथे, तर तिथे गेल्यानंतर आता प्रश्न आहे बघा, दुर्योधन किंवा कौरवांबद्दल किंवा पांडवांबद्दलचा प्रश्न किंवा एक शंका जी धृतराष्ट्रांच्या मनामध्ये आलेली आहे आणि ते बोलून दाखवत आहे की धर्मक्षेत्र कुरुक्षेत्र, आणि मग तिथे माझे मुलं आणि पांडवांचे मुलं काय करत आहेत? तर आता मला सांगा, हा प्रश्न विचारण्याच्या आधी आपण इथे एक छोटस छान उदाहरण दिलेलं आहे प्रभुपाद यांनी, आपण ते समजून घेऊया. की आपल्या घरी जेव्हा कुठलंही शुभ कार्य असतं तेव्हा आपण दूध ओतू घालतो, म्हणजे हो की नाही? आणि मग मला सांगा, जेव्हा दूध ओतू घालतं किंवा जेव्हा आपण दुधामध्ये लिंबू पिळतो किंवा दूध खराब होतो, नासतं ज्याला आपण म्हणतो, तर त्याचं काय होतं शेवटी, की त्याचा दूध म्हणजे चोथा वेगळा होतो, पाणी वेगळं होतं. आणि मग जो पाणी आपण काढून टाकतो आणि जो चोथा उरलेला असतो त्याचा एक पनीर करतो किंवा आपण रसगुल्ले करतो, हो की नाही? म्हणजे काहीतरी गोड त्याचं खायला करतो. मग असंच म्हणजे ही एक खूप स्वाभाविक गोष्ट आहे, हो की नाही? मग अशा ह्या मग हे जे कुरुक्षेत्र जे आहे ते एक प्रकारचं धर्मक्षेत्र आहे. धर्मक्षेत्र का आहे? तर कारण ती एक पावनभूमी आहे. तिथं अनेक लाखो योगी तपस्वींनी तिथे पूजा काय म्हणू शकतो, तपस्या केलेली आहे. आणि तपस्या केल्यानंतर ती भूमी जी आहे ती पावन झालेली आहे. आणि भरपूर तिथे आपण त्यामुळे तिथे कोणालाही मृत्यू जरी आला तरी तिथे त्यांना स्वर्ग प्राप्ती होते, अशी इतकी ती पावन भूमी आहे. ती भूमी इतकी पावन झालेली आहे, इतक्या अनेक लाखो हजारो तपस्यांनी. आणि म्हणून धृतराष्ट्र यांच्या मनामध्ये शंका आली की त्या जागेचा प्रभाव माझ्या मुलांच्या मनावर तर पडणार नाही ना. आणि म्हणून ते विचारत आहेत की आणि विचारतात प्रश्न बघा कसा, मामका पांडवाश्चैव,
म्हणजे त्यांनी आता पांडवांची म्हणजे लहान मुलं, भावाची मुलं म्हणजे आपलीच मुलं किंवा पूर्वी तर एकत्र कुटुंब पद्धती होती. ती आपलीच मुलं असल्यासारखं होतं. पण त्यांनी काय केलं नाही. त्यांनी असं नाही विचारलं, माझी मुलं आणि पंडूची मुलं काय करत आहेत? मामका पांडवाश्चैव किम कुर्वत संजयः? काय करत आहेत युद्धभूमीवर? असा प्रश्न त्यांनी विचारला. म्हणजे या पहिल्या श्लोकामध्ये जी धृतराष्ट्र यांच्या मनामध्ये असलेली किंवा त्यांनी आपल्या मुलाच्या मनामध्ये रुजू केलेली जी महत्वाकांक्षा जी आहे, ती ह्या पहिल्या श्लोकामध्ये आपल्याला दिसते. आणि आपण लगेच पुढे वळणार आहोत, की इथे तुम्हाला दिसतं आहे, की आपण जेव्हा युद्धभूमीवर येतोय, संजय सांगता आहेत, एक वर्णन करता आहेत, युद्धभूमीचं वर्णन करता आहेत. आणि वर्णन करताना त्यांनी कोण-कोण जमलेलं आहे, पांडवांच्या पक्षात कोण आहे, कौरवांच्या पक्षात कोण आहे, हे वर्णन केल्यानंतर दुर्योधन काय करत आहेत, हे सांगता आहेत. आणि ते सांगताना म्हणत आहेत, हे आचार्य, तुमचा बुद्धिमान शिष्य द्रुपद पुत्र याने कौशल्याने रचलेली ही विशाल सेना, पांडव सेना पहा. आता हा दुर्योधन जो आहे, तो द्रोणाचार्य यांच्या शिबिरामध्ये आलेला आहे किंवा त्यांच्या छावणीत आलेला आहे आणि अत्यंत रागाने, क्रोधाने त्यांना प्रश्न विचारतो आहे किंवा त्यांना सांगतो आहे, की पहा, पहा, तुम्ही ज्याला तुमचा जो कोणी शिष्य आहे द्रुपद पुत्र धृष्टद्युम्न जो पांडवांचा सेनापती होता, त्याने किती कुशलतेने हे ही सैन्याची रचना केलेली आहे. आणि त्याचा राग किती अनावर होतो आहे, की आपण गुरूंशी बोलतो आहोत. गुरूंची मान वरून करून सुद्धा बोलायचं नसतं आणि खूप नम्रपणे बोलायचं असतं. हे सुद्धा तो विसरून गेलेला आहे. आणि हे सगळं सुरू असताना आपल्या संपूर्ण युद्धाचं वर्णन करत असताना तिथे संजय सांगत आहेत, की शंखनाद झाला. शंखनाद पूर्वी होत होता. त्याचं कारण असं होतं, की लाखोंनी सैन्यबळ तिथे येत होतं आणि मग प्रत्येकाला हे जे युद्ध आता आता इथून पुढे आक्रमण करायचं आहे, ती घोषणा जी आहे किंवा ते सांगण्यासाठी शंखाचा वापर करत असे. आणि मग तो शंख वाजला गेला आणि कौरवांनी कौरवांचा शंख वाजवला, पांडवांनी पांडवांचा शंख वाजवला, भगवान श्रीकृष्णांनी शंख वाजवला. त्या शंखाचा आवाज कसा झाला? सघोषधात्र राष्ट्राणाम हृदयानी व्यधारयत नभश्च पृथिवी चैव तुमुलोभ्य रुनादयन. म्हणजे हा शंखाचा आवाज कसा झाला? तो वाढत गेला, वाढत गेला आणि त्याचा आवाज कसा झाला? नभश्च पृथिवी चैव, म्हणजे आकाश आणि पृथ्वी दमदमून गेले. आणि धृतराष्ट्र यांची पुत्र जी आहेत म्हणजे कौरवांची जे हृदय जी आहेत, ती कशी झाली? विदीर्ण झाली. त्यांच्या काळजाचा ठोका जो आहे तो चुकला, आपण म्हणू शकतो. धडधड आपण होतं की नाही, तुम्हाला मी युवा वर्ग घेतलेला आहे त्यामुळे मी नेहमी उदाहरण देत असते. आपण जेव्हा परीक्षेला जातो, वॉर्निंग बेल जेव्हा होते, 3 वॉर्निंग बेल असतात. पहिली झाली, दुसरी झाली, की कसं आपल्याला धडधड, धडधड व्हायला लागतं. आणि अशा पद्धतीने कुठेतरी कौरवांच्या मनामध्ये झालेलं आहे. हरे कृष्णा, माझा आवाज येतोय ना सगळ्यांना? हो माताजी, येतोय मला. मोनाली माताजी, तुम्ही तुमचं नेट जरा चेक करा. ओके, हरे कृष्णा. अशा पद्धतीने धृतराष्ट्र पुत्रांची हृदय जे आहेत ती विदीर्ण झालेली आहेत. आणि आपण हे एकीकडे मग ही विदीर्ण का झाली आहेत किंवा धृतराष्ट्र यांच्या मनामध्ये प्रश्न का पडला आहे, त्याची 9 कारणं सुद्धा आपल्याला पहिल्या अध्यायामध्ये बघायला मिळतात. मग ती 9 कारणं काय आहेत? तर मुळात ही जी जिथे युद्ध होणार होतं, ते कुरुक्षेत्र जे होतं ते धर्मक्षेत्र होतं. आताच मी सांगितलं त्याप्रमाणे तिथे हजारो लाखो तपस्वींनी, योगींनी तपश्चर्या केलेली आहे. त्यामुळे ती पावन अशी भूमी होती, पवित्र भूमी होती. तिथल्या ज्या लहरी ज्या होत्या त्या पवित्र अशा लहरी होत्या आणि त्याचा परिणाम तर माझ्या पुत्रांवर होणार नाही, त्यांच्या मनावर होणार नाही. आणि कदाचित युद्धापासून ते बाजूला सरतील की काय, असा कुठेतरी साशंक मनाने धृतराष्ट्र यांनी प्रश्न विचारला होता. म्हणजे ती जी भूमी जी होती ते एक धर्मक्षेत्र होतं. अर्जुनाकडे जो रथ होता तो दिव्य रथ होता. तो इंद्रदेवांनी त्यांना दिलेला होता. तो रथ असा होता की तो कुठल्याही लोकांमध्ये सहज फिरू शकत होता. त्याच्यानंतर कपिध्वज, त्या रथावर एक ध्वज आहे, एक झेंडा आहे, त्याच्यावर कपिध्वज म्हटलेला आहे. तिथे हनुमान, साक्षात हनुमंत विराजमान आहेत. त्याच्यानंतर शंखनाद,
जो पंचजन्य शंख आहे भगवान श्रीकृष्णाचा, तो तिथे वाजवला गेला होता. त्याच्यानंतर गांडीव, पशुपतास्त्र, अर्जुनाच्या हातामध्ये जे शस्त्र आहे, जे गांडीव धनुष्य जे आहे, ते साक्षात भगवान शिवशंकर यांनी त्यांना प्रदान केलेलं आहे. त्याच्यानंतर त्यक्त जीविता, भगवान श्रीकृष्ण ज्या सारथ्य करता आहे, ज्या सेनेचा, ज्या अर्जुन त्या पांडवांचं, तर त्या सगळ्यांच्या त्यांच्याबरोबर जे सैन्यबळ जे आहे किंवा जे रथी महारथी त्यांच्यासोबत लढायला आलेले आहेत, की एकटं आम्ही वीरगती प्राप्त करू किंवा युद्ध जिंकूनच आम्ही घरी जाऊ, अशा दृढ निश्चयाने तिथे आलेले आहेत. त्याच्यानंतर हे जे त्या दिवशी जे युद्ध सुरू होणार होतं, त्या दिवशी एकादशी होती, मोक्षदा एकादशी. आपल्याकडे मार्गशीर्ष महिन्यामध्ये शुक्ल पक्षामध्ये जी एकादशी येते, ती मोक्षदा एकादशी आहे. त्या दिवशी गीता जयंती साजरी केली जाते. कारण त्या दिवशी युद्ध जे आहे ते सुरू होणार होतं, युद्धासाठी जमलेले होते आणि तिथेच भगवंतांनी तत्वज्ञान सांगितलेलं होतं. त्याच्यानंतर तिथे ज्या साक्षात भगवान श्रीकृष्ण जिथे सारथ्य करता आहेत, म्हणजे भगवान श्रीकृष्ण यांना ऋषिकेश असं संबोधलेलं आहे. ऋषिकेश या शब्दाचा अर्थ आहे की संपूर्ण इंद्रियांना ज्याने विजय मिळवलेला आहे, असा ऋषिकेश. आणि जिथे भगवान श्रीकृष्ण आहे तिथे भाग्यलक्ष्मी तर असणारच. आणि त्यामुळे अशी एक नाही, दोन नाही, अशी ही तब्बल 9 कारणं आहेत. धर्मक्षेत्र, दिव्यरथ, कपिध्वज, शंखनाद, गांडीव, त्यक्त जीविता, मोक्षदा एकादशी, भाग्यलक्ष्मी आणि ऋषिकेश, ह्या 9 कारणांमुळे कौरव असतील किंवा धृतराष्ट्र असतील, जे त्यांच्या दालनात बसलेले आहेत, तर त्यांच्या मनामध्ये कुठेतरी साशंकता होती, कुठेतरी भीती होती, कुठेतरी संशय होता. आणि हे सगळं सुरू असताना अर्जुनाने भगवान श्रीकृष्णांना एक विनंती केली की शंखनाद तर झालेला आहे, आपण हळूहळू पुढे तुम्ही रथ नेतात का? म्हणजे आपण रणनीती काय आहे, युद्धनीती काय आहे, ती जरा ठरवूया. पण रथ पुढे जातोय कसा? जसा एक एक रथ पुढे जातो आहे, तसे तुम्हाला अर्जुन यांना पितामह भीष्म दिसतायत, गुरु द्रोणाचार्य, गुरु कृपाचार्य, आपली 1 नाही, 2 नाही, 100 भावंड जी आहेत ती तिथे दिसत आहेत. सगळे नातेवाईक तिथे आहेत, काका मामा असतील, भावंड असतील वेगवेगळे, त्याच्यानंतर आपले मित्रमंडळी असतील, आणि हे सगळे असे त्या शत्रू पक्षामध्ये, कौरवांच्या पक्षामध्ये दिसत आहेत. आणि जसं जसं पुढे पुढे दिसत आहेत, तसं तसं अर्जुनाच्या मनामध्ये एक एक विचार येऊ लागले. मग ते विचारांचं काहूर माजत गेलं. मग ते विचार कुठले कुठले आले आपण बघूया. की अर्जुनाच्या मनात पहिला विचार आला तो म्हणजे सगळ्यांबद्दल त्यांना दया वाटू लागली, करुणा वाटू लागली, मोह वाटू लागला. अरे हे तर माझेच आहेत, माझे गुरु, ज्यांनी मला धनुष्यबाण धरायला शिकवलं, नव्हे तर मला तरबेज केलं. त्यांच्या शिकवणीतून आज मी एवढा उत्कृष्ट धनुर्धर झालेला आहे. पितामह भीष्म, ज्यांच्या अंगाखांद्यावर मी वाढलो, हे माझे भाऊ. त्यांना एक नाही अनेक गोष्टी आठवल्या, त्यांच्याबद्दल दया निर्माण झाली, मोह निर्माण झाला. आणि मग पुढचा लगेच तो विचार येत नाही, तर लगेच पुढचा विचार की अरे यांना मारून मला कुठला आनंद मिळणार आहे आणि कुठल्या राज्याचा मी उपभोग घेणार आहे. आणि त्याच्यानंतर तो विचार सरत नाही, तर लगेच पुढचा विचार, अरे हे तर सगळे माझेच आहेत. जिथे ज्येष्ठांना आपल्याकडे वंदन करायची, नमस्कार वाकून नमस्कार करायची पद्धत आहे, आपले संस्कार आहेत, तिथं चक्क आपण शस्त्र घ्यायचं आहे आणि त्यांना मारायचं आहे, त्यांच्यावर ते शस्त्र उगारायचं आहे. आणि ते कशासाठी? तर एका राज्यासाठी. याचं मला केवढं मोठं पातक लागेल, हा मनात विचार येतो आहे. आणि हा विचार संपत नाही की लगेच पुढचा विचार, अरे इथे तर सगळं माझं अख्खं कुटुंब पुढे आले, युद्धभूमीवर आलेलं आहे. मग ते माझ्या कौटुंबिक परिस्थितीचं काय होईल, माझ्या वंशाचं काय होईल, आमच्या तर हा कुठेतरी तिथे प्रश्न निर्माण झालेला आहे अर्जुनाच्या मनामध्ये. कौटुंबिक परंपरा म्हणजे नेमकं काय, की काय होणार पुढे. आणि असे एक नाही अनेक विचार मनात आले. त्यामुळे काय करायचं समजेना, काय योग्य आहे, काय अयोग्य आहे हे समजत नाही. आणि म्हणून ते अत्यंत त्यांच्या मनामध्ये अनेक विचार, आणि ते नुसते विचार आले नाही, तर त्यांनी ते भगवान श्रीकृष्णांना बोलून दाखवले, मांडून दाखवले. आणि त्यांनी सांगितलं की त्यांनी आपला मुकुट बाजूला केलं, शस्त्र बाजूला ठेवलं, रथावर बसले, आणि अगदी त्यांच्या डोळ्यामध्ये पाणी आहे. आणि त्या डोळ्यामध्ये अत्यंत
करुणा दाटवलेली आहे, सगळा काय म्हणू शकतो आपण की दुःख झालेलं आहे, वैषण्य आहे आपण म्हणू शकतो, मनामध्ये शैल्य निर्माण झालेलं आहे आणि त्यांनी आपलं शस्त्र बाजूला सारलं आहे आणि तिथे ते भगवान श्रीकृष्णांना सांगताहेत मी युद्ध करू शकत नाही, हे सगळे माझेच आहेत आणि त्यांनी त्याच्यासाठी 5 कारणं सांगितली. मग आता हे झालं अर्जुनाचं. जसं आपण अध्याय सुरू होतानाच आपण बघितलं होतं, की भगवद्गीता ही आपल्या जीवनामधल्या अनेक सर्व प्रश्नांची उत्तर आपल्याला भगवद्गीतेमध्ये सापडतात. म्हणजे जसे हे अर्जुनाला प्रश्न पडले आहेत, तसे हे अनेक करुणा असेल म्हणजे मोह असेल, कुठल्याही गोष्टीचा आनंद आपल्याला वाटत नाही किंवा आपल्याला असं वाटतं अरे हे हे पाप तर नाही, हा अधर्म तर नाही. आपल्या कुटुंबाचा, आपल्या मित्रमंडळींचा नेहमी आपल्याला विचार येत असतो मनामध्ये आणि काय करावं, काय योग्य अयोग्य समजत नाही. तर हे हे जरी अर्जुनाचे प्रश्न असले तरी कुठेतरी हे आपले सुद्धा प्रश्न आहेत. आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये, जीवनामध्ये कधीतरी ह्या प्रश्नांना सामोरं जावं लागतं आणि इथेच आपला आजचा अध्याय संपतो आहे. आपल्या पहिल्या अध्यायामध्ये आपण रणांगणावरील सैन्याचं निरीक्षण म्हणजे आपण पहिल्या अध्यायामध्ये जर आपण पाहिलं तर संपूर्ण तिथे कौरवांची सेना, पांडवांची सेना तिथे युद्धासाठी सज्ज झालेली आहे आणि अशा रणभूमीवर काय सुरू आहे हा प्रश्न आहे धृतराष्ट्रांचा. किं कुर्वत संजयः आणि त्याच्यानंतर संजय संपूर्ण युद्धभूमीचं वर्णन करत आहेत, की अर्जुनाच्या पक्षामध्ये कोण आहेत, कौरवांच्या पक्षामध्ये कोण आहेत. तिथे दुर्योधन काय करत आहे, दुर्योधनाच्या मनातली भीतीची त्यांनी वर्णन करून सांगितलेली आहे. आणि मग त्याच्यानंतर सगळ्यात शेवटी शंख फुंकला गेला म्हणजे आता इथून पुढे युद्धाची सुरुवात होणार. पण आक्रमण होण्यापूर्वीच अर्जुन भगवान श्रीकृष्णांना विनंती करत आहेत, की आपण जरा रणनीती ठरवूया, युद्धनीती ठरवूया आणि म्हणून माझा रथ तुम्ही जरा पुढे नेतात का? पण रथ पुढे जातोय कसा? जाता जाता त्यांना पितामह भीष्म दिसत आहेत, गुरु द्रोणाचार्य दिसत आहेत, गुरु कृपाचार्य दिसत आहेत, 100 कौरव सगळे आपली भावंड दिसत आहेत, काका मामा सगळे सगळे त्यांना मित्रमंडळी सगळे सगळे तिथे दिसत आहेत. आणि मग त्यांच्या मनामध्ये एक नाही अनेक विचार मनात आले आणि सगळ्यात शेवटी त्यांनी सांगितलं की मी हे युद्ध करू शकत नाही. आपला मुकुट बाजूला ठेवलेला आहे, आपलं शस्त्र बाजूला ठेवलेलं आहे, त्या रथामध्ये बसलेले आहेत, डोळ्यामध्ये आनंद, डोळ्यामध्ये दुःखाश्रू आहेत, अश्रू भरलेले आहेत आणि ते भगवंतांना विनंती करत आहेत की मी युद्ध करू शकत नाही. आणि इथेच आपला पहिला अध्याय संपलेला आहे. हरे कृष्ण सगळ्यांना.